हो काय Ada.
करला समोर राहिला नाही तर बरं किती गोटे यासाठी बोल गोटे जातो बाबू गोटे हो पहिलं फोन म्हणायचे ना काय काय बापू आधी तरी भीमा भीमेश्वर रोयला कुंडी कापडी गुदरी आधी जोम जोरा पट मेंद्री बारी निंद्रा गुदरी सब लोग आता 12टा भाई भीमा शिवाजी माता 16 कोणी ठाकरांनी जोल कामनी पाताल कामनी इंदोर बोलनी कुलेर जोम सब देवादी आता माता जो आधी लायका ते ओपत्री पुरा इधर जाते मुई फिराटे आलखरे आधी ठाडू धान को चौल को जल्दी करी असरला आधी मंडिया को जे प्रभु